अरे एवढी आग, एवढी आग, एवढी आग, एक दिवस जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला आता काय नवीन काढले शब्द, काय एसएनसी. एसएनसी काय बाबा? अरे आम्हाला तर शिवसेना म्हणून दिलंय, एसएनसी नाही. आम्हाला शिवसेना आणि धनुष्यबाण दिले, तुम्हाला शिवसेना आणि उबाटा दिलंय, आम्हाला एसएनसी नाही. म्हणजे एसएनसीचा अर्थ जर सांगितला तर एसेन्शियल म्हणजे आवश्यक, महाराष्ट्रासाठी आवश्यक, हे तुम्हीच आम्हाला सांगताय. आणि तुमचं काय? यूज अँड थ्रो, वापरू आणि फेको, असंच केलं.